या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह आणि आपण पाहताय दुपारच्या टॉप न्यूज। आता तर ठाकरे गटातील आमदार आणि राष्ट्रवादीमधील आमदार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात आहेत। तसेच काँग्रेसच्या बड्या नेत्यांनी भेट घेतली आहे तशी चर्चा आहे, असा दावा राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत यांनी केला। त्यामुळे आता नव्या राजकीय चर्चेला सुरुवात झाली आहे। मुख्यमंत्री शिंदे हे नाराज असल्याची चर्चा रंगत असताना उदय सामंत यांनी नव्या चर्चेबाबत विधान केल्याने येत्या काळात राज्यात मोठी राजकीय घडामोड घडणार अशी चर्चा रंगली आहे। रॉक गार्डन किनाऱ्यावर एक मृतदेह सापडलाय। मृतदेह सडलेल्या अवस्थेत असल्यानं ओळख पटण्यास कठीण आहे। पुरुष जातीचा मृतदेह असल्याचं दिसून येत आहे। वाळू उत्खननास परवानगी मिळाली असली तरी मालवण तालुक्यातील खाडीपात्रात अनधिकृत वाळू उत्खनन आणि वाहतूक सुरूच आहे। बुधवारी रात्री तहसीलदार श्रीधर पाटील यांनी आचरा आणि वायंगणी मार्गावर अनधिकृत वाळू वाहतूक करणारे 6 वाळू वाहतूक डंपर पकडले। तोंडवळी खाडी किनारी अनधिकृत वाळू उत्खनन आणि वाहतूक ठिकाणी तहसीलदार यांचं पथक पोहोचताच वाळू उत्खनन करणाऱ्या कामगारांनी घोड्यांसह पळ काढला। पुढील कारवाईसाठी 6ही डंपर मालवण तहसील कार्यालयात नेण्याची कार्यवाही सुरू होती, अशी माहिती तहसीलदार श्रीधर पाटील यांनी दिली आहे। देशातल्या विद्वानांचे हे महामेरू आहेत, म्हणून ते प्रत्येकाची अक्कल काढतात। जगाच्या पाठीवर आता एकही विद्वान शिल्लक राहिलेला नाहीये जो या खासदारांच्या स्पर्धेत असेल, असा टोला उद्योग मंत्री उदय सामंत यांनी संजय राऊत यांना लगावलाय। विरोधी पक्ष सुद्धा सुट्टीवर जात नाही, तिथे आपले मुख्यमंत्री सुट्टीवर जातात। या संजय राऊत यांच्या टीकेवर उदय सामंत यांनी प्रत्युत्तर दिलंय। सकाळची 9:30ची पत्रकार परिषद कुणाला नवीन नाही। ज्यांनी बारसू रिफायनरीसाठी पत्र दिलं ते कशासाठी दिलं याचं शहाणपण त्यांना पहिलं विचारून घ्यावं, असा टोला त्यांनी संजय राऊतांना लगावलाय। कोल्हापूर इथं होणाऱ्या IGC इंटर DT शूटिंग चॅम्पियनशिप 2023 साठी 58 महाराष्ट्र बटालियन NCC ओरोस सिंधुदुर्ग मधून ज्युनियर विभागात वराड हायस्कूल कट्टाच्या जान्हवी संदीप देसाईची निवड झाली असून 28 एप्रिल 2023 ला कोल्हापूर इथं होणाऱ्या कोल्हापूर ग्रुप टीम शूटिंग स्पर्धेमध्ये जान्हवी संदीप देसाई सिंधुदुर्गचं प्रतिनिधित्व करणार आहे। NCC विभाग प्रमुख एकनाथ राऊळे यांच्या मार्गदर्शनाखाली जान्हवीनं हे यश संपादन केलंय। आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण साद लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्हचं YouTube चॅनल।